नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यांपैकी इगतपुरी तालुक्यास निसर्गाने भरभरून सौंदर्य देवकेले आहे। आदिवासी बहुल लोकवस्ती असलेल्या या तालुक्यात भात शेती हे प्रमुख पीक, याबरोबरच इतर कडधान्याची शेती इथे केली जाते। तर डोंगरदऱ्यांमध्ये वसलेल्या या इगतपुरी तालुक्याला महाराष्ट्राची चेरापुंजी असेही समजलं जातं। दैनंदिन जीवन जगताना इथल्या लोकवस्तीमध्ये मूलभूत सुविधांचा ठणठणाट असला तरी इथलं निसर्ग सौंदर्य 12 महिने पर्यटकांना भोळ घालतं। पावसाळ्यात तर विचारायची सोयच नाही। मुंबईसह नाशिक मराठवाड्याला पाणीपुरवठा करणारी कित्येक धरणं यामुळेच इथं आहेत। या राजकीय दुर्दृष्टीला खरं तर कोपरापासून हात जोडावे लागतील। सध्या इथं डोंगरदऱ्यातून वाहणारं पाणी त्याचं धबधब्यात झालेलं रूपांतर असं मनमोहक दृश्य डोळ्यात साठवून ठेवावंसं वाटतं। काही वर्षांपूर्वी उदयास आलेला अशोका धबधबा तर ओसंडून वाहतोय। कोरोना विषाणूचं वातावरण असल्यानं अशा ठिकाणी जाण्यावर पोलीस यंत्रणेनं बंधनं घातली। तरीही औशी पर्यटक पोलिसांना चुकवून या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी जात आहेत। आकाशाला भिडणारे उंच उंच डोंगर, त्यावर पसरलेली हिरवाई आणि त्यातून वाट काढत मनासारखं धावणारं पाणी, हे पाहताना मानवी मन स्वतःलाच हरवून जातं। राजू देवळेकर, दिशानुज, इगतपुरी।